उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत आपल्या गावच्या सरपंच सौभाग्यते सुशीलाताई पांगोळे त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण केलेलं आहे. आपल्या इथे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत विवेकानंद विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय ताकरखेडे सर त्यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण केलेलं आहे प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या ग्राम शिक्षण समितीचे सन्माननीय सदस्य शेख नजीर शेखचान त्यानंतर श्री सुधाभाऊ आंबोरे या सर्वांचं मी इथे हार्दिक स्वागत करतो. आमच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आम्हाला जे उपलब्ध आहेत असे आदरणीय केंद्र प्रमुख श्री बराड सर शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय समाधानभाऊ आंबोरे उर्दू शाळेचे मुख्याध्यापक श्री मुकेश सर या सर्वांनी आपलं स्थान ग्रहण केलेलं आहे. मी आदरणीय पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी विघ्नहर्ता श्री गणेशाचं पूजन करून आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करावी आणि सर्वांनी पूजेसाठी गणपती भांगी पडाल. तुम्हाला शुभांगी पराडी नाही घ्यायचे सभापती सौभाग्यवती सुशीलाताई पांगोळे या सुद्धा गणेशाच्या मूर्तीला हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
26 नोव्हेंबर या सर्वांच्या आत्म्यात शांती मिळावी म्हणून आपण सर्वजण एकमेकांसाठी आपापल्या जागेवर उभे राहून शांतता राखूया. सर्वांनी आपापल्या जागेवरच उभं राहायचं आहे. शब्द उभं राहून त्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. सर्वांना विनंती आहे की कोणीही बोलणार नाही. सर्वांनी आपलं आसन ग्रहण करायचं आहे. त्याला विनंती आहे की त्यांनी अण्णासाहेबांना गुप्त गुप्त द्यायचं. पुढे बसलेल्या मुलांनी कृपया शांतता राखायची आहे. यानंतर आपल्या कार्यक्रमाचा उद्घाटक शाळेचे सहाय्यक अध्यापक गुप्त सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर ग्राम शिक्षण समिती सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शांत बसायचं आहे. उर्दू शाळेचे सहाय्यक अध्यापक अंसार सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर कार्यक्रमाचा प्रस्ताविक अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अण्णासाहेब पांडवे आमच्या ग्राम शिक्षण समितीच्या सभापती सौ सुचिलाताई पांडवे या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय ठाकरगुरु सर सन्माननीय ग्राम शिक्षण समितीचे सर्व सदस्य आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्रामध्ये आम्ही काम करतो वेळोवेळी जे मार्गदर्शन करतात असे आमचे लाडके केंद्र प्रमुख आदरणीय पराड सर. आज या ठिकाणी होणारा हा जो कार्यक्रम होता हा खरोखर काल घेण्याचं ठरलं होतं पण सगळी तयारी झाली आणि ऐन वेळेवर शासनाचा आदेश आला की सगळं आमच्या शाळेतील वर्ग 1 ते 4 मधील ही मुलं यांच्या वयाचा जर आपण विचार केला तर यांचं वय अवघड 6 ते 10 या वयोगटामध्ये ते मोडतात आणि त्यांच्या अंगी जे विविध गुण आहे विविध कला आहे ह्या कला जोपर्यंत ती मुलं सादर करत नाही आपल्याला दाखवत नाही तोपर्यंत आपण त्यांना प्रोत्साहित करू शकत नाही. मग यासाठी हवं व्यासपीठ आणि व्यासपीठावर ज्या वेळेला ते आपल्या कला कौशल्य सादर करतील त्याच वेळेला आपण त्यांची कला ही वाढीस लागण्यासाठी प्रयत्न करू असा हा एक अल्पसा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि विशेष म्हणजे वेळोवेळी आमच्या ग्राम शिक्षण समितीचे सन्माननीय सभापती सदस्य यांचं आम्हाला बोलबोल सहकार्य लागलं लाभतंय आणि म्हणूनच हा अल्पसा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि आपण सर्वजण आपल्या या निरागस बालकांचं गोड कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहात तर आपण त्यांचं कौतुक करावं अशी या प्रसंगी विनंती करतो आणि या ठिकाणी माझं प्रस्ताविक थांबव. सभा मंचावर यायचं आहे त्यांना या कार्यक्रमाचा पूर्ण आस्वाद घेता येईल.